नमस्कार, मी समीराज मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पूजा कोणतीही असो, प्रसादाच्या आधी मान असतो तो तीर्थाचा. नेहमीच प्रसाद देण्याआधी आपल्याला हातावर तीर्थ दिलं जातं. आज गणपती बाप्पांचं आगमन असल्यामुळे त्यांच्या आवडीचे नैवेद्याचे पदार्थ आपण बनवत आहोत. आज आपण बनवणार आहोत तीर्थ म्हणजेच पंचामृत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पंचामृत बनवण्यासाठी घेतलंय 1 कप दूध, पाव कप दही, 2 चमचे साखर, 1 चमचा मध आणि 1 चमचा तूप. दुधाचा बाउल मी थोडा मोठा घेतलेला आहे. याच्यामध्ये सगळं साहित्य आपण एकत्र करणार आहोत. साखर, दही आणि मध सगळं ढवळून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत हे ढवळून घ्यायचं आहे. साखर विरघळलेली आहे. आपण आता तूप घालूया आणि थोडं ढवळून घेऊया. तीर्थ बनवण्यासाठी घरी बनवलेलं ताजं आणि गोड दही वापरायचं आहे. तीर्थ बनायला फार वेळ लागत नाही, अगदी झटपट होतं. साखरेच्या ऐवजी जर साखर मिक्सरला लावून पिठी साखर करून घेतली तर अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं हे तीर्थ तयार होतं. प्रसादाबरोबरचं हे तीर्थ तयार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकन ऑन ठेवा. आणि हो, तुमच्या कमेंट्स मला महत्त्वाच्या आहेत. थँक्यू.